गणेशोत्सवानिमित्त पुण्यनगरीत आलेल्या आणि येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत। तर मंडळी, तुम्ही जर पुण्यामध्ये गणेशोत्सवानिमित्त गणपती फिरायला येणार असाल किंवा तुम्ही नव्यानेच पुण्यात आला आहात आणि तुम्हाला फारशी काही माहिती नाही कुठे कुठे जाऊन कोणते कोणते गणपती बघायचे, तर खास तुमच्यासाठी ही माहिती आम्ही घेऊन आलेलो आहोत। पुण्याचे विशेष आकर्षण आणि काही मंडळे जी आहेत पुण्यामध्ये की ती गणपती मंडळे आपण आवर्जून पाहिलीच पाहिजे, तर अशा सर्व गणपती मंडळांची यादी आम्ही तुम्हाला देत आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा। आपल्याला तसं माहितीच असेल की पुण्याची शान म्हणजे पुण्याचे मानाचे गणपती। पुण्यामध्ये 5 मानाचे गणपती आहेत, तर आपण सुरुवात त्याच्यापासूनच करूया। पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपती। या गणपतीला आवर्जून भेट द्या। पुण्याच्या मध्यवर्ती भागात म्हणजे कसबा पेठेत कसबा गणपतीचे मंदिर आहे आणि त्या मंदिरासमोरच मांडव टाकलेला असतो आणि त्या मांडवामध्ये कसबा गणपती विराजमान झालेला असतो। 10 दिवस या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम असतात, भजन म्हणा किंवा विविध कलागुण प्रदर्शन म्हणा, असे छोटे छोटे कार्यक्रम 10 दिवस रोज संध्याकाळी इथे असतात, तर या मंदिराला आवर्जून भेट द्या। दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी। पुण्याचे ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी देवीच्या मंदिराशेजारीच अप्पा वळवण चौकात तांबडी जोगेश्वरीच्या गणपतीचा मांडव असतो। तिसरा मानाचा गणपती गुरुजी तालीम। गुरुजी तालीमचा गणपती आपल्याला लक्ष्मी रोडवर पाहायला मिळतो। अतिशय सुबक आणि आकर्षक अशी मूर्ती गुरुजी तालीम या मित्रमंडळाची आहे। चौथा मानाचा गणपती तुळशीबागेचा गणपती। आता तुळशीबाग पुण्यामध्ये कुठे आहे हे खरं तर कोणालाच सांगण्याची गरज नसावी, म्हणजे इतकी प्रसिद्ध अशी जागा आहे आणि या तुळशीबागेमध्ये अगदी मध्यवर्ती ठिकाणी एक मोठ्या अशा गणपतीची मूर्ती विराजमान झालेली आहे आणि ती म्हणजे तुळशीबागेचा गणपती, आपला मानाचा चौथा गणपती। मानाचा 5वा गणपती म्हणजे केसरीवाड्याचा गणपती। केसरीवाड्याचा गणपती हा केसरीवाड्यामध्येच असतो, नारायण पेठेमध्ये। या व्यतिरिक्त पुण्यातली काही महत्त्वाची आणि प्रमुख आकर्षणाची केंद्रे: श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, शिवाजी रस्त्यावर अप्पा वळण चौकाच्या मागच्या बाजूला फरसखाना पोलीस चौकीच्या जवळ दगडूशेठ गणपतीचे मंदिर आहे। त्याच्याच मागे म्हणजे अखिल मंडईमध्ये प्रमुख आकर्षणाचं केंद्र म्हणजे मंडईचा गणपती। ही मूर्ती अतिशय प्रसन्न आणि आनंद देणारी आहे। आवर्जून हा गणपती पाहायला जा। शारदा गणेश हा विराजमान झालेला असतो आणि अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते। त्यानंतर बाबू गेनू मित्रमंडळ। अखिल मंडईमध्येच मध्यवर्ती भागामध्ये बाबू गेनू मित्रमंडळ आहे। या मंडळामध्ये सुद्धा दरवर्षी विविध भव्य वेगवेगळ्या अशा मंदिरांची प्रतिकृती उभारलेली असते आणि अतिशय सुंदर देखावा इथे असतो। त्यानंतर नंबर लागतो भाऊ रंगारी गणपती। भाऊ रंगारी मित्रमंडळ हे बुधवार पेठमध्ये आहे, अप्पा वळवण चौकाच्या जवळच आहे। दरवर्षी आकर्षक आणि विविध रंगसंगती वापरून येथे वेगवेगळ्या प्रकारच्या मंदिरांची म्हणा किंवा देखाव्यांची प्रतिकृती केली जाते। त्यानंतर नंबर येतो राजाराम मित्रमंडळ। राजाराम मित्रमंडळाला अगदी आवर्जून आणि न चुकता भेट द्या। अतिशय भव्य अशा विविध प्रतिकृती येथे बनवल्या जातात। राजाराम मित्रमंडळ हे पेरू गेट म्हणजे सदाशिव पेठेमध्ये आहे। सदाशिव पेठेमध्येच पुढचं गणपती मंडळ, ते म्हणजे हत्ती गणपती। राजाराम मित्रमंडळाच्या अगदी मागच्या बाजूस हत्ती गणपती असतो। हत्ती गणपतीची मूर्ती ही खूप सुबक आणि पाहण्यासारखी आहे, त्यामुळे इथे सुद्धा नक्की भेट द्या। त्यापुढे येतो खजिना विहिरीचा गणपती। खजिना विहीर हे सुद्धा सदाशिव पेठमध्येच आहे, त्याच्यामुळे हे तीनही गणपती जे आहेत ते अगदी जवळजवळ आहेत। खजिना विहिरीला दरवर्षी हलते देखावे असतात आणि दरवर्षी एकापेक्षा एक सुंदर असे हलते देखावे इथे केलेले असतात। नवग्रह मित्रमंडळ। नवग्रह मित्रमंडळ हे कसबा पेठमध्ये आहे, म्हणजे कसबा गणपतीच्या अगदी मागच्या बाजूला जो मांडव असतो तो नवग्रह मित्रमंडळाचा असतो। येथे सुद्धा दरवर्षी विविध प्रकारचे हलते देखावे किंवा आकर्षक रंगसंगतीमध्ये देखावे केलेले असतात। खडकमाळाळी गुरुवार पेठेमध्ये पोलीस कॉलनीमध्ये। ग्राहक पेठ। ग्राहक पेठच्या मित्रमंडळाची एक विशेष गोष्ट म्हणजे दरवर्षी इथे गणपतीला जो देखावा केला जातो, जी प्रतिकृती उभारली जाते, ती संपूर्ण प्रतिकृती ही विविध प्रकारचे बिस्किट्स आणि चॉकलेट्स वापरून बनवलेली असते। खूप सुंदर आणि सुबक पद्धतीने ही प्रतिकृती किंवा देखावे बनवलेले असतात, त्याच्यामुळे या गणपतीला आवर्जून भेट द्या। जिलब्या मारुती मित्रमंडळ।
मंडईमध्ये जिल्ब्या मारुती गणपतीचा मांडव असतो, त्याच्यामुळे मंडईचा गणपती, बाबूगेनूचा गणपती पाहिल्यानंतर या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी नक्की जा. नातूबाग मित्रमंडळ, बाजीराव रोडवरती नातूबागेच्या गणपतीचा मांडव असतो. नातूबागचा गणपती हा खरं तर लाइटिंगचा गणपती म्हणून ओळखला जातो, म्हणजे संगीतावर वाजणाऱ्या म्युझिकवरती एक एक बीटनुसार लाईट्स चेंज होतात आणि ते लाईट बघून म्युझिक ऐकून बघणाऱ्यांचे पायही थिरकायला लागतात. आणि त्यानंतर अखिल शनिपार या मित्रमंडळाचा नंबर लागतो. अगदी शनिपार चौकातच या गणपतीचा मांडव असतो आणि गर्दीतून वाट काढत काढत तुम्ही मांडवाजवळ गेल्यानंतर तुम्हालासुद्धा हुश होतं, पण समोरची मूर्ती पाहतात मनालासुद्धा प्रसन्नता मिळते. तर हे काही गणपती मंडळांची यादी आणि ते साधारण कुठे आहेत याची माहिती आम्ही तुम्हाला दिली. तसं पाहिलं तर हे सर्व मंडळं जी आहेत ती बऱ्यापैकी एकाच मध्यवर्ती भागामध्ये वसलेली आहेत, त्याच्यामुळे एका मंडळातून दुसऱ्या मंडळात जाताना आपण चालत चालत सुद्धा जाऊ शकतो. आणि गणपतीत जर तुम्ही पुण्यात येणार असाल तर गाडीचा विचारच करू नका, गाडी बाहेरच लावून तुम्हाला चालत चालतच हे सर्व फिरावं लागतं. गर्दी असते, रस्ते बंद असतात, पण या सर्व गणेश मूर्तींचे दर्शन घेताना मनाला फार सुखद अनुभव आणि आनंद मिळतो. या व्यतिरिक्त इथे आम्ही काही फक्त महत्त्वाचे किंवा आवर्जून पाहण्यासारख्या गणपतींच्या मंडळांची यादी दिली आहे, पण या व्यतिरिक्त जाता जाता चालताना तुम्हाला कोणताही मांडव दिसला किंवा कोणत्याही गल्लीमध्ये अगदी छोटासा मांडव आहे तर तिथे सुद्धा तुम्ही आवर्जून जा, कारण पुण्याच्या गणपतींची खासियतच ही असते की मांडव जरी छोटा असेल तरी त्या छोट्यातल्या छोट्या मांडवामध्ये सुद्धा छोटासा का होईना देखावा केलेलाच असतो. आणि तो देखावा असा असतो की ज्याच्यातून काही ना काही संदेश हा समाजाकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो. चला तर मग येत्या ना गणपती बघायला, आम्ही तर जाणार आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. गणपती बाप्पा मोरया. तर ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या माहितींसाठी परमामोली या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.